पोपट एखाद्याच्या आवाजाची नक्कल छान करू शकतो, कारण त्याची आकलनशक्ती उत्तम असते आणि याचमुळे त्याची बुद्धिमत्ता आणि स्मरणशक्ती भरपूर चांगली असते. मित्रांनो, हा जो तुम्हाला समोर दिसत आहे तो आहे कियाट नावाचा न्यूझीलंडमधील पोपट आहे. त्याच्याकडे असलेल्या प्रचंड स्मरणशक्तीमुळे हा पोपट बघा समोर पडद्याआड असलेल्या मुलीच्या कुठल्या हातातलं टोकन आहे ते बरोबर शोधून काढतो. तेव्हा दोन मुली एकत्र उभे राहून पडद्याआड राहून त्यातली एकच मुलगी टोकन उचलते, तरी देखील पोपट आपल्या हुशारीने त्याच मुलीच्या हातातलं टोकन शोधून काढतो. आहे ना कमाल, आहे ना हुशार पोपट. मित्रांनो, हा जो तुम्हाला दिसतो आहे तो आहे पोपट आणि त्याचं नाव आहे आइन्स्टाईन. ॲक्च्युली ती पोपटीन आहे व तिच्या लेडी ट्रेनरने तिला असं काही शिकवलं आहे की तिने विचारलेलं प्रत्येक प्रश्नाचं उत्तर ती हुशारीने आणि चपळतेने देते. बघा बघू, तुझं नाव काय आहे? सगळ्यांना हाय कर. तुला पिंजऱ्यात वर खाली घेऊन जाताना तू खाली पडलीस तर तू घाबरतेस का? तुला डान्स करता येतो का? Let's get down for everybody. Come on now. You're just going to make me do it too. Ooh, ooh, ooh. Do your head now. Here, Einstein, you like to drink water. Very good. To meet him. USAचे व्हाईस प्रेसिडेंट अल गोर हँडसम आहेत ना? Good-looking man. अल गोर साहेबांना तू हॅपी बर्थडे करणार का? Again. Again. तू काही प्राण्यांचे आवाज काढ. Einstein, do you want to say hi to all the owls? What about the other birds? The penguin? There we go. Let's get that one out of there. How about a chimpanzee? Very good. What about a wolf? And a pig? And the rooster? And how about those cats? At the zoo we have big cats from the jungle. And I suppose you think you're famous. Are you famous? Superstar. Yeah, you are a superstar.